हॅलो आणि नमस्ते मित्रांनो, स्वहस्त विथ स्वातीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर चला टँगी टमॅटो पास्ताची रेसिपी दाखवते. हो, आपण आज पास्ता बनवतोय आणि ते सुद्धा घरगुती स्टाईलमध्ये. आणि जे बिगिनर्स असतात त्यांना नुसतं जेवण बनवता येतं आहे, जे शिकतायत त्यांच्यासाठी ही सोपी रेसिपी दाखवते मी तुम्हाला माझ्या घरात. आता एक वाडगं घेतलं, त्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकतो आहे पास्ता. हे मॅक्रोनीज आहेत. हा पास्ताचा एक प्रकार आहे. 100 ग्रॅम पास्ता घेतला आहे मी. त्यामध्ये थोडंसं तेल आणि सॉल्ट म्हणजे मीठ टाकणार आहे. थोडंसं तेल याकरता कारण ते एकमेकांना चिटकायला नाही हवं आहे, आणि मीठ याकरता कारण त्याला चव यायला पाहिजे म्हणून. आता हे बघू शकता तुम्ही की थोडेसे हे असे वाईट व्हायला लागले ना, एकदम जास्त तुम्ही त्याला शिजवू नका कारण ते तुटतात. हे एवढे झाले ना, एक 80% असं म्हणू शकता, तेव्हा एका जाळीतून तुम्ही त्याचं पाणी काढा. आता याचे 2 मसाले आपण बनवलेत, म्हणजेच पेस्ट. आता पहिली पेस्ट तुम्हाला दाखवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टमॅटो घेतलेत, एक 7 ते 8 काळ्या मिऱ्या घेतल्यात मी, आणि थोडंसं मीठ. बरं का मित्रांनो, ही रेसिपी माझी नाही आहे, माझ्या बहिणीची आहे, हर्षलची. आणि दुसरा पेस्ट बनवतो आपण. मेयोनीज घेतलं आहे आणि पास्ता पिझ्झाचा सॉस भेटतो मार्केटमध्ये, तो घेतला आहे. आता या भांड्यामध्ये मेयोनीज 2 चमचे आणि पास्ताचा जो सॉस आहे तो 2 चमचे घेतला आहे मित्रांनो. तर ह्याला चांगलं मिक्स करून घेतलं एका बाउलमध्ये. आणि त्यामध्ये आता आपण टाकतोय ओरिगॅनो. ओरिगॅनो जो असतं ते तुम्हाला सपोज तुमच्याकडे राहिलेलं असेल तुमच्या पिझ्झाचं, तर तुम्ही टाकू शकता, जसं आम्ही इथे करतोय. ह्या 1 चमचा असं म्हणू शकता तुम्ही. आणि हा पास्ता मिक्स भेटतो तुम्हाला मार्केटमध्ये, तर तुम्ही आणू शकता. आणि या प्रत्येक मसाल्याची टेस्ट एकदम वेगळी असते. आणि हीच पास्ताला ह्याच सगळ्या जे इटॅलियन टेस्ट आहेत ना, मसाले आहेत इटॅलियन, ते छान बनवतात. हे सगळे इटॅलियन मसाले तुम्ही म्हणू शकता आपण ह्याच्यामध्ये वापरायचे आहेत. आता बघा आपली पेस्ट रेडी झालेली आहे. आता सुरुवात करूया आपल्या पास्ताला. इथे कांदे कापून घेतला आहे मी, 1 कांदा, आणि कॅप्सिकम म्हणजेच भोपळी मिरची कापून घेतली आहे 1 बारीक, आणि थोडंसं तेल आपल्याला फ्राय करायला लागणार आहे. आणि चीज तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तुम्हाला जास्त चीजी आवडत असेल तर तुम्ही जास्त चीज घेऊ शकता. आता इथे तेल गरम करायचं आहे आपल्याला एका पॅनमध्ये. कांदा आणि भोपळी मिरची जी आहे ती आपण छानपैकी फ्राय करूया. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला पूर्ण वितळवायला द्यायचं नाही आहे. त्या भाज्या कच्च्याच ठेवायच्यात थोड्या, कारण या पास्ता वगैरे जे असतं ना त्याच्यामध्ये पूर्ण शिजलेल्या भाज्या पण नाही छान लागत, थोडा कच्चा छान लागतात. छानपैकी त्याला थोडं गरम होऊ द्या. एक 5 मिनटं पण नाही म्हणू शकत मी, 2 मिनटं तुम्ही त्याला थोडंसं बंद करून ठेवा. आणि ते ही जी पहिली पेस्ट होती जी आपण घरात बनवली आहे टमॅटो आणि काळी मिरीची, ती ह्याच्यामध्ये टाकली. आणि त्याचबरोबर आपण लगेचच आपण टाकतोय जी पेस्ट, मसाला पेस्ट जी बनवली, जे इटालियन सगळे मसाले आपण त्याच्यामध्ये मिक्स केले होते त्याची पेस्ट आपण टाकतोय. आता सगळ्याला मिक्स करून घ्या. एक छोटीशी उकळ द्या. मी थोडे गरम व्हायला पाहिजेत ते. कोणतीही गोष्ट थोडी प्रॉपर गरम झाली ना तरच त्याला टेस्ट येते. आता हे जे इंडियन आपण पूर्ण तेल बाहेर काढतो तेवढं शिजवतं तसं नाही शिजवायचं आहे आपल्याला. याला एक थोडंसं शिजवायचं आहे. आणि ते लगेच आपला जो पास्ता, आपण जो पाणी काढलेला पास्ता आपण शिजून घेतला होता तो आपण टाकतोय त्याच्यामध्ये, आणि याला मिक्स करायचं. असं पेस्ट आहे ती पूर्ण पास्ताला लागली पाहिजे. हा इतका छान लागतो पास्ता, तुम्ही नक्की घरी बनवा आणि कमेंट्स तुमचे आले पाहिजेत मला. आता इथे जो चीज होता तर 1 क्यूब चीज तिच्यामध्ये टाकते. आणि इथे एक पास्ता मसाला करून असतो स्मिथ अँड जोन्सचा. इथे कोणत्याही कंपनीचा आपण ब्रँडिंग नाही करत आहोत, पण स्मिथ अँड जोन्सचा आम्ही घेतला होता म्हणून तुम्हाला सांगते. थोडासा मसाला टाकला की त्याची एकदम मस्त पास्ता चव असते त्याच्यामध्ये. आणि आता हा आपला पास्ता झालेला आहे. थोडंसं याला आपण फिरून घेऊया. आणि हा आता रेडी आहे आपला पास्ता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली
ते मला नक्की सांगा, कॉमेंटमध्ये लिहा आणि शेअर नक्की करा. शेअर कराल तरच आपला चॅनल वाढतो मित्रांनो. आणि प्लीज सबस्क्राईब करा. जर जे लोक बघतात आणि सबस्क्राईब नाही करत त्यांच्यासाठी स्पेशली मी सांगेल की प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला निरोप घेते आजच्यासाठी. थँक्यू.